नमस्कार. आज आपण तिखट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही उपवासाची पुरी आहे. खायला खूप मस्त लागते आणि बऱ्याच वेळेस उपवासाच्या पुऱ्या तेलकटही होतात. तर त्या तेलकट कशामुळे होतात किंवा तेलकट होऊ नये म्हणून काय करावं ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर जे आपण पुरीसाठी पीठ बनवणार आहे याच पिठापासून तुम्ही थालीपीठसुद्धा बनवू शकता. अतिशय चविष्ट थालीपीठसुद्धा होतात आणि पुरीसुद्धा खायला खूप मस्त होते. बनवायला सुद्धा खूप सोपी आहे. अगदी चविष्ट होते. दह्यासोबत किंवा मग चटणीसोबत तुम्ही ह्या पुऱ्या नक्कीच खाऊ शकता. चला तर मग पाहूयात. या ठिकाणी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे अगोदर आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचेत. हे छान बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये गुठळ्या जर राहिल्या तर पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाही, कारण उपवासाचं पीठ जे आपण ह्यात वापरतो त्याने पुऱ्या थोड्याशा चिरटल्या जातात. या ठिकाणी बटाट्याचा किस आपला तयार आहे. एका भांड्यात काढून घेतलाय. ह्यात घालायचे 1 वाटी भगरीचं पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. भगरीच्या पिठापासून सुद्धा ह्या पुऱ्या बनवता येतात, पण थोड्याशा चिरटतात आणि त्यात चिकटपणा कमी असतो, त्यामुळे थोडंसं राजगिऱ्याचं पीठ देखील वापरलेलं आहे. ह्यात हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचाभर पांढरे तीळ घालायचे आहेत आणि अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालायचे आणि आता हे छान हाताने मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे. तर या पिठापासून आपण पुऱ्या बनवू शकतो आणि त्याचबरोबर थालीपीठसुद्धा बनवू शकतो. हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि छान असंच मळून घ्यायचे. शक्यतो ह्यात पाणी घालावं लागत नाही आणि पाणी घालूच नका. जेवढं हे छान कोरडं मळलं जाईल तेवढ्या पुऱ्या कमी तेलकट होतील. जर पीठ तुमचं सैल असेल तर पुऱ्या ज्या आहेत त्या नक्कीच तेलकट होतात. छान घट्ट असं हे मळून घ्यायचे. मस्त हे मळून झालेलं आहे. एक 5 मिनिट आपण बाजूला ठेवलं होतं आणि त्यानंतर पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या डायरेक्ट जर लाटल्या तर चिकटल्या जातात आणि त्याचबरोबर हे उपवासाचं जे पीठ असतं ह्याला चिकटपणा कमी असतो, त्यामुळे चिरटल्याही जातात. त्यामुळे आपण ह्या प्लास्टिकच्या कागदावर बनवणार आहे. ह्याला आतून तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर एक छोटा गोळा घेऊन ह्यावर आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. लाटायला सुद्धा अगदी हलक्या हाताने ह्या लाटाव्या लागतात. सुरुवातीला ह्या हाताने अशाच थोडंसं थापून घ्यायचे आणि पीठ पसरवून घ्यायचे. नंतर थोडंसं लाटून घ्यायचे. खूप पातळ पुऱ्या करायच्या नाही आहेत, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत. तुम्हाला जर पुऱ्या आवडत नसतील किंवा तेलकट आवडत नसेल तर तुम्ही हे तव्यावरती भाजून सुद्धा घेऊ शकता. थोडंसं तेल किंवा तूप सोडून मस्त भाजले जातात आणि खायला सुद्धा छान लागतात. राहिलेल्या पुऱ्या सगळ्या आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत. थोडंसं हे लाटायचे अगदी हलक्या हाताने आणि जर चिरटलंच तर असेच हाताने हे व्यवस्थित करून घ्यायचे. मस्त अशी पुरी झालेली आहे. 4 ते 5 पुऱ्या लाटून घ्यायच्यात आणि त्यानंतर लगेच आपण तळायला घेणार आहे. तळण्यासाठी तेल तूप काहीही वापरलं तरी चालेल. अगदी खायला चविष्ट ह्या पुऱ्या होतात आणि बनवायला सुद्धा खूप सोप्या आहेत. मस्त अशा लाटून तयार आहेत. या पुऱ्या बनवताना मी जिरं आणि कोथिंबीर वापरलेली नाहीये. जर तुम्ही उपवासाला खात असाल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल. तेल छान गरम झालं की पुऱ्या सोडायच्या आहेत. खूप कमी तेल तापलेलं असेल तर तरी देखील पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्या आणि नंतरच पुऱ्या सोडा. मस्त अशी टम्म फुगलेली पुरी तेलात सोडल्यानंतर अगदी हलक्या हाताने ह्या प्रेस करायच्या आहेत. लगेच फुगल्या जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. बराच वेळ ह्या अशाच फुगलेल्याही राहतात. अगदी छान झालेली आहे. तिळामुळे चवसुद्धा खूप छान येते या पुऱ्यांना. सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. बघा खूप मस्त झाली आहे. रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित ही तळली गेली आहे. पुरीपेक्षा थोडं जास्तीचं पीठ घेऊन हे थापून घेतलं कपड्यावरती किंवा मग असंच प्लास्टिकच्या पेपरवरती थोडंसं मोठ्या आकारामध्ये करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याची थालीपीठंसुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता.
बघा किती छान आणि मस्त अशी पुरी झालेली आहे, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. पीठ जेवढं घट्ट होईल तेवढ्या पुऱ्या छान होतात. मळताना शक्यतो पाणी घालू नका. मस्त अशा कुरकुरीत छान उपवासाच्या तिखट पुऱ्या तयार आहेत. दह्यासोबत किंवा चटणीसोबत सर्व करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअरही करा. त्याचबरोबर पहिल्यांदा जर तुम्ही माझं चॅनल पाहत असाल तर स्वातीज किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.